चांगलं पद मिळालेलं होतं, चांगली पगाराची नोकरी पण होती. डॉलरमध्ये पैसे मोजत होतो, पण एक खंत मनात होती, ती म्हणजे मी ज्या भागातून आलोय, मी ज्या दुष्काळ प्रदेशातून आलोय, मी ज्या समाजामधून आलोय, त्या समाजासाठी मी काय करू शकतो. जो दुष्काळ भाग, ज्याच्यामध्ये मी पाण्याने भरलेला एखादा ढग बांधू शकणार नाही, पण रोजगाराच्या निर्मितीने मी एखादा पयोत तरी नक्कीच तिथं निर्माण करू शकेन की नाही. आज भारतातल्या 15 टाटा कंपनीज आणि भारतातले सगळे ताज हॉटेल्स याच्यामध्ये आज पयोतचाच ग्लोज आहे वापरला जातो. मी छोट्याशा सर्वसामान्य शेतमजूर कुटुंबातून, वडील सैन्यातून निवृत्त झालेले होते, पण नोकरीच्या संधीच नसल्यामुळे शेतमजुरीशिवाय पर्यायच नाही. मग आई बाबा शेतमजुरी आणि शाळा सुरू होण्याच्या अगोदर, शाळा संपल्यानंतर आणि सुट्टीच्या दिवसात शेळ्या चरवण्याचं काम आमचं होतं. दुष्काळी भाग, त्यामुळे रोजगाराच्या संधी नाहीत, म्हणून आबा सायकलला टोपल्या बांधून जे काही फळफळं मिळायचे ते गावोगावी विकायचे. त्याच्यातून थोडंसं धान्य मिळायचं आणि सुट्टे पैसेही मिळायचे आणि आमचा गुजारा त्याच्यातून होत होता. चांगले मित्र मिळाले, त्यांच्या सोबतीनं शिक्षणही पूर्ण झालं, चांगले मार्क मिळाले आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली. सिव्हिल आणि ग्रामीण विषयातली मला पदवी मिळाली. शिक्षण पूर्ण झालं त्या काळामध्ये जवळच साखर कारखान्याची निर्मिती होत होते आणि आबांचं सैनिकी बॅकग्राऊंड असल्यामुळं त्यांना तिथं नोकरी मिळाली. त्यांच्या ओळखीनं मी नोकरीसाठी त्यांच्यापर्यंत पोचलो कारखान्यामध्ये, पण मला नोकरी नाकारली गेली आणि नाराज झालो. पण एक निश्चय झाला, जरी नोकरी नाकारली असेल पण कधी तर भविष्यात मी नोकरी देणारा बनेन, याच्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात करेन. गरज होती नोकरीची, कुटुंबाला पैशाची गरज होती आणि म्हणून नोकरी शोधत नाशिकला पोचलो. ग्रामीण विकास आणि पाणी व्यवस्थापनावरती काम करणाऱ्या प्रसाद सेवेकरींच्या बरोबर ओळख झाली. वेगवेगळ्या विषयावरती काम करायला सुरुवात झाली. माझ्या ग्रामीण आणि सामाजिक इंजिनिअरिंगच्या कामाला प्रसाद दादाबरोबर सुरुवात झाली. मी इंजिनियर होता होता प्रसाद दादांनी एक माणूस पण घडवला आणि हे सगळं काम चालू असताना देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती आमच्या अनुभवाच्या जोरावरती काम करायला संधी मिळाली. मग ऑक्सफॅम, युनिसेफ, USAID या आंतरराष्ट्रीय संस्थांच्या बरोबर जगभर काम करता आलं. वेगवेगळ्या आपदांच्या मध्ये ग्रामीण विकासावरती काम करत होतो. चांगलं पद मिळालेलं होतं, चांगली पगाराची नोकरी पण होती. डॉलरमध्ये पैसे मोजत होतो, पण एक खंत मनात होती, ती म्हणजे मी ज्या भागातून आलोय, मी ज्या दुष्काळ प्रदेशातून आलोय, मी ज्या समाजामधून आलोय, त्या समाजासाठी मी काय करू शकतो. जो दुष्काळ भाग, ज्याच्यामध्ये मी पाण्याने भरलेला एखादा ढग बांधू शकणार नाही, पण रोजगाराच्या निर्मितीने मी एखादा पयोत तरी नक्कीच तिथं निर्माण करू शकेन की नाही. आणि मग ठरवलं की आपल्याला परत जायचंय. अफगाणिस्तानमध्ये होतो, 2-3 हादशामध्ये वाचलो. एक होता की एक्सप्लोजन, माझ्या कोंडव्यामधल्या 3 कार उडालेले होतो, सुदैवाने मी वाचलो. कदाचित परमेश्वराने मला परत काहीतरी समाजासाठी देण्यासाठी वाचवलं असेल असंच वाटलं आणि त्याच दिवशी त्या नोकरीला मी राजीनामा दिला आणि मी माझ्या गावाकडे जायला निघालो की मला माझ्या गावासाठी काहीतरी करायचं आहे. मी गावाकडे आलो. करायचं काय
हे काही नक्की ठरवलेलं नव्हतं, पण कुठंतरी एक निश्चय मनात येत होता की हे करायचंय. परदेशातून मी गावाकडे येतोय, तर गावात बसून सुद्धा आपल्याला परदेशी नाणी कमवता येऊ शकेल की नाही, असं आपल्याला जर का आपण सिद्ध करू शकलो, तर गावात आणि देशातून परदेशी जाणाऱ्या तरुणांना मी एक संदेश देऊ शकेन आणि असा संदेश मी त्या तरुणांच्यापर्यंत पोचवू शकेल. मी परदेशातून जरी मी माझ्या गावामध्ये काही निर्मिती करायला जर का आलो असेल, तर इथल्या गावाचं पर्यावरण खराब करणं हा माझा कुठलाही हक्क नाही मला. तर ते जे काय बनवू ते पर्यावरण पूरक असंच काम असू शकेल. मी ज्यावेळा लहान होतो त्यावेळा माझी आई माझ्याजवळ नव्हती, कारण ती रोजगाराच्या निमित्तानं बाहेर असायची. पण मी जे काम उभा करेन ते काम ती माऊली तिच्या मुलाबाळांना सोबत घेऊन तिच्या घरामध्ये काम करू शकेल, असं काम मी त्या छोट्याशा तिच्या कुटुंबामध्ये सुद्धा ते काम माझं उभा राहील. आणि हे जर माझं काम तिच्या घरामध्ये गेलं तर तिथलं आरोग्य आणि तिथली स्वच्छता आपोआपच तिथं वाढायला सुरुवात होईल, तिथं चांगलं आरोग्य निर्माण होईल. अशी व्यवस्था आणि एखाद्याचा रोजगार जर का मी एखाद्याला रोजगार देताना एखाद्याचं उपजीविकेचं साधन जर का मी निर्माण करतोय, तर ते निर्माण केलेलं प्रॉडक्ट कुणीतरी मग ते इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा अन्य ह्याच्यामध्ये घालताना त्याचं उपजीविका ज्याच्यामुळे तो उपजीविका स्वतःची सिक्युअर करतोय त्या अवयवावरती जर तो घातलं तर ते निदान त्याची उपजीविका ते सिक्युअर होऊ शकेल, त्याचा हात त्याचा सिक्युअर होऊ शकेल, असं एखादं प्रॉडक्ट आपण निर्माण करायचं. आणि हे प्रॉडक्ट कुणाच्या जरी हातात गेलं तर त्याला एक संदेश तो मिळेल की माझी आर्थिक आणि सामाजिक प्रगती वाढवण्यासाठी कोणीतरी मला हात देतंय. आणि समोर आला तो हात, आणि मग ठरवलं की आपण हात बनवायचा, आणि हात मोजे आणि हँड ग्लोव्ज हा समोर आला. आणि हे आपल्या ह्या सगळ्या गोष्टींशी आपल्या बरोबर जुळतंय. आणि सुरुवात झाली आमची हातमोजे हँड ग्लोव्ज जिथं बनवतायत तिथं जाऊन ती पाहण्याची धडपड. मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या सगळ्या शोधामध्ये मुंबईमध्ये अनुप जेटियांशी ओळख झाली. अनुप बऱ्याच देशामध्ये वेगवेगळ्या गोष्टीवरती इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करत होता, काही मॅन्युफॅक्चरिंग करत होता. त्यांना आमची आम्ही जे काही ठरवलेलं आहे हे करायचं आहे, हे ज्यावेळा मी बोललो त्यावेळा त्यांनी सांगितले की देवानंद, भारतीय माणूस मास स्केलवरती काम करायला तयार नाही आहे. जर का हे प्रॉडक्ट बनवायचं असेल तर मास स्केलवरती याचं प्रॉडक्ट झालं पाहिजे. एक्सपोर्ट्स करायचं असेल तर त्या एक्सपोर्ट्स क्वालिटीच्या बरोबर ते प्रॉडक्ट तयार झालं पाहिजे. भारतामधून हे फारसं प्रॉडक्ट बनवलं जात नाही आहे आणि ते एक्सपोर्ट्स पण होत नाही आहे. एक्सपोर्ट्स होतं ते चायनामधून, जापान आणि युरोपियन देशामध्ये ते एक्सपोर्ट्स होते. भारतामधून हे प्रॉडक्ट्स होत नाही आहे. एक तर आहे की गुणवत्ता, दुसरी आहे की वेळेवर पोचवणं, तिसरी जी आहे की क्वांटिटी जास्त मास स्केलवरती ते प्रॉडक्ट बनवणं, आणि चौथी जी गोष्ट आहे ती परवडेल अशा दरामध्ये ते प्रॉडक्ट बनवणं. अशा पद्धतीच्या गोष्टी इथे होत नाही आहे आणि इकडून कोणी काम केलेलं नाही आहे. म्हटलं की हे जर प्रॉडक्ट्स आपण जर का बनवू शकलो तर आपल्या ज्या ठरवलेल्या गोष्टींशी आपण नक्कीच आपण तिथेपर्यंत पोचू शकू. आणि आम्ही ठरवलं की हे प्रॉडक्ट आपण बनवूया. अनुपनी सांगितलं की जपान हा देश असा आहे की हे प्रॉडक्ट चायनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतोय, तर तुम्ही जर का हे प्रॉडक्ट बनवायची जर तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी जपानपर्यंत तुमचं प्रॉडक्ट्स घेऊन जायला तयार आहोत. आणि मग ठरवलं की जर का आपण जपानबरोबर का हे काम करू शकलो तर भारतातल्या नाहीतर जगभरातल्या सगळ्या इम्पोर्टर्सना
भारतातल्या खरीददारांना आपण एक संदेश देऊ शकू, जर का जो जपानबरोबर काम करू शकतोय तर त्याला क्वालिटीचं उत्तर द्यायला काय म्हणतात त्याला बोलायला काहीच गरज नाही आहे की कारण जपानबरोबर काम करतोय, तर त्या क्वालिटीचं काम आपण करूया. आणि आम्ही ठरवलं की यस आपण जपानमध्ये आपलं प्रॉडक्ट पाठवायचं आहे. आणि अनुपला मी वचन दिलं की यस आम्ही ते करू. आणि मग चायनामधून जिथून ह्या ग्लोव्ज जपानमध्ये जात आहेत ते ग्लोव्ज आम्हाला बघायचे आहेत, त्यांची तांत्रिक गोष्टी बघायच्या आहेत, मशिनरीज बघायच्या आहेत. या सगळ्या ह्याच्यासाठी आम्ही ठरवलं की आम्हाला ते जाऊन बघायचं आहे. आणि मी आणि स्नेहल आम्ही चायनामध्ये हे ग्लोव्ज शिकण्यासाठी मशिनरीज पाहण्यासाठी आम्ही चायनामध्ये गेलो. 3-4 कंपन्यांची नावं मिळवली, कंपन्यापर्यंत पोचलो. 2-3 आणि अगदी जुजमी माहिती देऊन आम्हाला गुड बाय केलं, अगदी फोटोही काढू दिले नाहीत. एकापर्यंत पोचलो, त्याला आमचा उद्देश सांगितला की हे प्रॉडक्ट आम्ही भारताकडे भारतामध्ये विक्रीसाठी घेऊन जातो, त्यामुळे आम्हाला ह्या प्रॉडक्टविषयी जास्तीची माहिती आम्हाला द्यावी. त्यांनी आम्हाला होकार दिला. आम्ही त्याला म्हटलं आम्हाला 7 दिवसाची काम करण्याची संधी द्या. त्यांनी सुरुवातीला हो म्हटलं, पण रात्री फोन करून सांगितले की आमचे डायरेक्टर तुम्हाला 7 दिवस काम करण्याची संधी नाही देऊ इच्छित, पण 2 दिवस तुम्ही करू शकाल. स्नेहलला म्हटलं की 2 दिवस तरी 2 दिवस, पहिल्या तिघांनी तर आपल्याला परतून लावलंय, निदान हा 2 दिवस तरी आपल्याला संधी देतोय तर का नाही. 2 दिवसात जास्तीत जास्त आत्मसात करण्याचं, जास्तीत जास्त माहिती घ्यायची असं आम्ही ठरवून आम्ही कंपनीत सकाळी पोचलो. एक मशीन दिली, काही हँडग्लोव्जचे कटिंग्स दिले, आम्हाला स्टिच करायला सांगितली. कधीही आम्ही अशा मशीनवरती बसलेलो आम्ही दोघंही नव्हतो, पण ते लवकर प्रॉडक्ट तयार व्हावं याच्यासाठी मग कधी तू कधी मी असं आमचं त्याच्यावरती खो खो सुरू झाला. चिडचिड झाली, रागावणं झालं. समोरच्या चायनीज मुलींना आम्ही काय बोलतोय कळत नव्हतं कारण आमचं मराठीतलं होतं, पण त्या आमच्या ह्या सगळ्या ह्याच्याकडे मात्र हसत होत्या. शेवटी ठरवलं की तू मशीन बघ, मी बाकीच्या मशीनवरती जातो, तू प्रॉडक्टविषयी माहिती बघ. आणि आमचा तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा नव्या तयारीनं त्या कंपनीमध्ये प्रवेश करता झालो. समोर दिसते ती सुझोक हँडग्लोव्ज ग्लोव्ज कंपनी. प्रवेश करते झालो, पण कंपनीचा डायरेक्टर त्याच्या बायकोबरोबर मुलांच्या बरोबर आम्हाला पर्यटनाला घेऊन येण्यासाठी उभा होता. आता म्हटलं की आपला हा दिवस गेला. त्यांनी आम्हाला पर्यटनाला घेऊन गेला, दुपारपर्यंत वेळ घालवली. परत आल्यानंतर थोडीफार जुजबी माहिती दिली आणि जायजन केलं. आता काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आला. मी स्नेहलने ठरवली की अशा पद्धतीची एक मशीन आपण घ्यायची, अनुपच्या मदतीने एका कंपनीमध्ये ती लावायची, विसा संपेपर्यंत त्याच्यावर काम करायचं, मार्केटमधल्या प्रॉडक्टवरती आपण जाऊन त्याच्याशी कम्पेअर करायची, मशीन पाहायच्या आणि मग आपण भारताकडे परत जायचं. विसा संपला, आम्ही त्या 2 मशीन्स, एक स्नेहलच्या बॅगमध्ये एक माझ्या बॅगमध्ये, त्या 2 मशीन टाकून आम्ही भारताकडे परत आलो. आता प्रशिक्षण द्यायचं आहे, महिलांना बोलवणं झालं, पण सुरुवातीला एक विधवा आणि एक परित्यक्ता मुली आमच्याकडे कामाला आल्या, पण आम्ही त्यांच्या शुभ हस्ते आमच्या कामाची सुरुवात केली. निदान 2 तरी. अजून महिला यावेत अपेक्षित होत्या म्हणून एक स्कीम तयार केली. जी कोणी 2 तासासाठी 2 तासासाठी प्रशिक्षणाला येईल तिला 100 रुपये आणि येण्या जाण्याचा प्रवास भत्ता मिळेल. आणि मग काय 40-50 सगळ्या महिला आमच्याकडे ह्या गर्दी. आम्ही सांगितले की तुम्हाला आम्ही 100 रुपये देऊ, येण्या जाण्याचं भाडं देऊ, पण तुम्हाला मशीनवरती बसावं लागेल. त्या स्पीडवरती मशीन बसताना त्या माऊलींची मात्र पंचायत झाली की बाबा रे, हे आम्हाला जमणार नाही, पण आमच्या सुना आणि आमच्या मुलींना मात्र नक्की तुझ्याकडे पाठवू, आमचं मात्र नाव तुझ्याकडे ठेव. आणि हेच आम्हाला पाहिजे होतं. आणि नव्या दमाच्या या सगळ्या मुली आमच्याकडे आल्या. ट्रेनिंग सुरू झालं, रेलचेल सुरू झाली आणि आम्ही अजून मशीन बनवल्या. मशीन मागवल्यानंतर की आता काय, तर प्रॉडक्ट तयार झालं पाहिजे.
सॅम्पलिंग झालं पाहिजे, प्रोडक्शन्स आपल्याला सुरू केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही काही सॅम्पल्स अनुपच्या मदतीने तयार करून जपानला पाठवले. 15 दिवसाची 20 दिवसाची मी वाट पाहत होतो. एक मेल हातात आला की तुमचे प्रॉडक्ट डर्टी आहेत, दागी आहेत, वास येतोय, टेक्निकल स्पेसिफिकेशननुसार नाही आहेत, आम्ही तुमच्याबरोबर काम करायला तयार नाही आहे. आणि या 15-20 दिवसाच्या काळामध्ये की आत्ता आपल्याला प्रोडक्शन सुरू करायचं आहे, मेल येईल म्हणून फॅब्रिक खरेदी, मशीन्स खरेदी, या ह्याच्यामध्ये असणारे सर्व पैसे, स्नेहलचे दागिने, आईचे दागिने आणि शेवटी बंगला सगळं संपवलं. सगळा दाव लागून बसलेलो होतो. आता काय पुढे, अशा मेलनं जमीनची काय पायाखालची संपते ते काय असतं ते अनुभवलं. डोळेही भरले, पण दाखवणार कोणाला, कारण या सगळ्या माऊली आमच्या आशेवरती होत्या. आत्ता कधीतरी आम्ही काम उभा करू शकू. पुन्हा प्रयत्न केला, काही तज्ज्ञ लोकांना बरोबर घेतलं, पुन्हा प्रॉडक्ट तयार केला, पुन्हा जपानला पाठवलं. अथरा मात्र 400 डझनची ऑर्डर आमच्या हातात पडली होती. ते प्रॉडक्ट एवढं सुंदर झालेलं होतं. 400 डझन आम्ही एका दणक्यात पाठवून दिले विमानाने जपानमध्ये. आणि तो बायर म्हटला की मला हे प्रॉडक्ट आणि जी कंपनी मला बघायची आहे. आणि तो हिंगणगाव शोधत तो गावात उभा राहिला. आणि आमचा उद्देश आणि त्या सगळ्या तयार झालेल्या तयार झालेल्या सगळ्या मुली हे बघून, आमचं कंपनी बघून, जागेवरती 24,000 डझन पेअर्स, जवळपास 35 लाखाची ऑर्डर आमच्या हातात होती. आणि आमचं काम सुरू झालं. ऑर्डर पूर्ण करायला 6 महिने लागले. 6 महिन्यानं ऑर्डर पूर्ण झाली. धनत्रयोदशीच्या दिवशी 2010ला कंटेनर वाजत गावात, कारण पहिल्यांदाच ग्रामीण भागातून, छोट्या गावातून हे काहीतरी प्रॉडक्ट हे जगाच्या मार्केट्समध्ये चाललेलं होतं, जपानमध्ये चाललेलं होतं. गावकऱ्यांनी सगळ्यांनी धमाल केली. प्रॉडक्ट जपानमध्ये पोचलं. जापनीज लोक पुन्हा हिंगणगाव शोधत यायला सुरुवात झाली. अनेक लोक आमच्याकडे ऑर्डर्स मागायला लागले. पण ज्यांनी आमच्याला ज्यांनी विश्वास ठेवलेला होता त्याच्याबरोबर आम्ही काम करायचं ठरवलं. त्याची 6 महिन्याची ऑर्डर्स आम्ही 60 दिवसामध्ये कशी आणू हे आम्ही ठरवलेलं होतं. आज 45 दिवसामध्ये एक कंटेनर जपानला रवाना होतो. आणि या सगळ्या ह्याच्यावरती की या सगळ्या कामाची आज सगळ्या आमच्या मुली सगळ्या घरून काम करत आहेत, त्यांची मुलं सांभाळत काम करत आहेत. जापनीज लोक आता येताना गावात येतात आणि सगळ्या महिलांच्या घरी फिरतात, पर्यटनासाठी जातात. आणि हे चाललंय की याच निमित्तानं हे काम चालू होतं. पण इंडियन मार्केट्समध्ये आम्ही काही देत नव्हतो. इंडियन CI कंपनीच्या एका मीटिंग्समध्ये हे प्रॉडक्ट आम्ही काय म्हणतात की दाखवलं, लोकांना प्रेझेंट केलं. आणि भारतातल्या सर्व CI कंपन्या आहेत, जवळपास 54 ते 50 कंपनीज आमच्याबरोबर आम्ही जोडलेल्या, आम्ही फर्स्ट टायर त्याचे वेंडर्स आहेत. खूप लोकांनी पयोच्या कामाची अवॉर्ड्स वेगवेगळ्या ठिकाणी प्रशंसा केली. आज पयोदवरती बऱ्याच ठिकाणी मीडियानेही, नॅशनल इंटरनॅशनल मीडियानेही कव्हरेज केलं. एकदा एका कार्यक्रमानिमित्तानं आम्ही मुंबईमध्ये होतो आणि इंडियन इंडस्ट्रीच्या बादशाला हा हात मिळवण्याची संधी मिळाली. हात मिळवल्यानंतर पुढचे 2 तास मी आणि स्नेहलनं कुणाच्याही हातात हात दिला नाही. आज भारतातल्या 15 टाटा कंपनीज आणि भारतातले सगळे ताज हॉटेल्स याच्यामध्ये आज पयोदचाच ग्लोज आहे वापरला जातो. आज पयोद रोजगार देणारी कंपनी नाही आहे, तर ती रोजगार निर्मितीबरोबर उद्योजक निर्माण करणारी कंपनी उभा राहते. आज 1000 महिला दुष्काळी भागामध्ये उद्योजकता म्हणून उभा राहत आहेत. हे आम्ही टार्गेट्स घेऊन आता पुढे चाललेलो आहोत आणि ते आम्हाला अचीव करायचं आहे. पुढच्या 2-3 वर्षामध्ये आज आमच्याकडे 500 महिला आहेत, पण ह्या 1000 रुरल उद्योजकता तयार होतील हे आमचं स्वप्न आहे.
आणि ते आम्ही ठरवलेलं आहे, ते आम्ही अचीव करू. या 9 वर्षाच्या प्रवासामध्ये जर का सगळ्यात मोठी जर का काय अचीवमेंट असेल तर ती अचीवमेंट्स आम्हाला मानतो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्यावेळा जपानच्या दौऱ्यावरती असताना मेक इन महाराष्ट्राचा कार्यक्रम आणि मेक इन महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये असताना आम्ही ज्याला आयडियल मानतो त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये होतं आणि त्या अनावर प्रसंगी पुतळा अनावरणाच्या प्रसंगी वापरलेले ग्लोव्ज जे होते ते माझ्या हिंगणगावातून छोट्याशा घरातून तयार झालेल्या माऊलीने तयार केलेले होते आणि तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या आमच्या आयडियलचं पुतळ्याचं अनावरण करत होता. हीच सगळ्यात मोठी माझी अचीवमेंट्स आहे असं मी स्वतःला म्हणतो. धन्यवाद.